नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज वसुबारस, आपली दिवाळी आजपासून सुरू होते। तुम्हा सर्वांना, रसिक श्रोत्यांना, काव्य रसिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। ही दिवाळी आणि पुढचं वर्ष दिवाळीपर्यंत तुम्हा सर्वांना आनंदाचं, आरोग्याचं, भरभराटीचं आणि आरोग्याचं जाऊ। मित्रांनो, आज आपण एक दिवाळीची एक कविता ऐकूया, दिवाळीवरील कविता ऐकूया। दिवाळी आपला सण हा मोठा सण आहे, 6 दिवसांचा सण आहे, उत्सव आहे। मुख्य म्हणजे दिवाळी फक्त हिंदूच साजरी करतात असं नाही, भारतात कित्येक भागात हिंदुएतरसुद्धा दिवाळीचा आनंद व्यक्त करतात, आनंद साजरा करतात। त्यामुळे दिवाळी सण हा मोठाच, दिवाळीचा सणांचा राजा म्हणतात दिवाळीला। आणि जगात असा कुठल्याही अन्य धर्मात किंवा अन्य प्रांतात इतका मोठा सण नाही आहे दिवाळी इतका। तर या दिवाळीचं महत्त्व सांगणारी आजची कविता आहे। गतवर्षी आपण दिवाळीला एक मालवणी कविता ऐकली होती, दिवाळी तेव्हाची आणि आताची। आजची कविता आहे ती मराठी आहे। गेल्या वर्षीची कविता ऐकायची असेल तर तुम्हाला कविता शेवटी लिंक दिली जाईल। आजची कविता सुरू करूया। सणांचा राजा, कवितेचे शीर्षक आहे सणांचा राजा। दिवाळी सणांचा सण राजा, दिवाळी सणांचा सण राजा, 6 दिवस सारेच करती मजा। दिवाळी सणांचा सण राजा, 6 दिवस सारेच करती मजा। अश्विन द्वादशी वसुबारस दिनी, म्हणजे आज अश्विन द्वादशी वसुबारस दिनी, कृतज्ञता व्यक्त करती गोधन पूजुनी। बघा, दिवाळीला कसे अलग अलग दिवस ठेवलेत। अश्विन द्वादशी वसुबारस दिनी, कृतज्ञता व्यक्त करती गोधन पूजुनी। दुसरा दिवस, नरकासूर दानव स्त्रियांना ठेवे कोंडून, नरकासूर दानव स्त्रियांना ठेवे कोंडून, करुणी त्याचे हनन सोडवीत स्त्रिया श्रीकृष्ण। नरकासूर दानव स्त्रियांना ठेवे कोंडून, करुणी त्याचे हनन सोडवी स्त्रिया श्रीकृष्ण। नरक चतुर्दशी प्रभाते कारिट फोडून, नरक चतुर्दशी दिनी प्रभाते कारिट फोडून, स्नान करावे नरकासुराच्या नावानं। लक्ष्मीचे पूजन करावे अश्विन अमावस्ये रात्री, प्रसन्न होता श्रीलक्ष्मी भरभराटीची खात्री। स्मरावा बळी आणि बलराम, स्मरावा बळी आणि बलराम बलिप्रतिपदेला, स्मरावा बळी आणि बलराम बलिप्रतिपदेला। ज्यांचे शस्त्र नांगर ते हलधर असती त्याला, ज्यांचे शस्त्र नांगर जे हलधर असती त्याला। पहाटे ओवाळे पत्नी पतीला तो पाडवा, पहाटे ओवाळे पत्नी पतीला तो पाडवा, नाते दृढते संसारी वाढतो गोडवा। अंतिम दिन 6वा यमद्वितीयेचा, अंतिम दिन 6वा यमद्वितीयेचा, बहीण भावाच्या उत्कट प्रीतीचा। अंतिम दिन 6वा यमद्वितीयेचा, बहीण भावाच्या उत्कट प्रीतीचा। 6 दिवसाचा सण हा महान, 6 दिवसांचा सण हा महान, हिंदू धर्माच्या महानतेचे देई प्रमाण। 6 दिवसांचा सण हा महान, हिंदू धर्माच्या महानतेचे देई प्रमाण। धन्यवाद मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा। आणि कोण नवीन असेल चॅनलला किंवा जुन्याचा कोण राहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा। गतवर्षी दिवाळी तुम्हाला लिंक दिली आहे, ती ऐका। आणि आता आपण परत भेटू 8 तारखेला, 8 नोव्हेंबर। तुम्हाला तारीख लक्षात आलीच असेल, नसेल तर 8 तारखेला ऐका कविता। धन्यवाद।